धुळे जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊन देखील केंद्राचं पथक शेतकऱ्यांच्या बांधावरती न जाता परस्पर जळगावच्या दिशेने रवाना झाल्यानं शेतकऱ्यांमधून संतप्त प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. मी ज्ञानेश्वर जगन्नाथ वाघ या उडाणे गावाचा छोटासा शेतकरी आहे. सातत्यानं पावसाळ्याने दांडी मारली. या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये आमच्या विभागामध्ये कुठलाही पाऊस पडला नाही, एकही धरण भरलेलं नाही. वाईट परिस्थिती आहे. विहिरींची पातळी, जी पातळी आहे पाण्याची पातळी, ती खोल गेलेली आहे. विहिरींना देखील पाणी नाही. आजही आजच्या दिवशी विहिरी एक एक दीड दीड तासावर येतं पाणी येतं आहे विहिरींना. एवढंच पाणी साठा विहिरींमध्ये येतो आहे. म्हणून शासनाने रब्बी पिकाचे देखील या ठिकाणी दखल घेतली नाही. शासनाचं नुकतंच जे पथक येऊन गेलं हे आम्हाला कळलं, तर खऱ्या अर्थाने शासनाचं पथक हे शेताच्या बांधापर्यंत पोचलंच नाही. फक्त रेस्ट हाऊसला किंवा हॉटेलला थांबून एसीमध्ये बसून गारगार हवा घेतली, मस्त स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला आणि तिथून ते पथक चाळीसगावच्या दिशेने रवाना झालं. तर शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जर पथक पोचत नसेल तर धुळे जिल्ह्यावर हा सतत अन्याय होत आलेला आहे. नंदुरबारला सर्वे केला, इथं सर्वे केला, तो कसा केला मला माहिती नाही. पण धुळे जिल्ह्यात जो सर्वेच्या बाबतीत मी बोलायचं झालं तर कुठलंही शासकीय पथक शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत आलेलं नाही.